नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ही कोलंबी घेतलेली आहे मी. आपण आज कोलंबी फ्राय बनवणार आहोत. कोलंबी साफ करून घेतली, पण कोलंबी साफ करताना आपण एक लक्ष द्यायचं की याच्यामध्ये असा काळा धागा असतो, तो आपण काढून टाकायचा, नाहीतर आपल्या पोटाला त्रास होतो, लूज मोशन होतात. त्यामुळे तो साफ काढून टाकायचा आहे. हे बघा, याच्यामध्ये पण आहे असा दोरा, तो असा काळ्या रंगाचा तो दोरा असतो, तो असा काढून टाकायचा. आणि ही मी साफ करून घेतलेली आहेत कोलंबी. याला पण साफ करून धुवून घेतलेले आहेत. याला आपण मसाला लावायचा आहे. त्यासाठी हा मसाला घेतलाय मी कोलंबीला लावायला. त्याच्यामध्ये आहे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, तांदळाचं पीठ 2 चमचे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे, हळद घेतली अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा मालवणी मसाला घेतलाय, मीठ घेतले चवीप्रमाणे, लिंबू घेतले आणि कोथिंबीर घेतले. आपण हा सर्व मसाला एक करणार आहोत. आता आपण या कोलंबीला सगळा मसाला लावून घेणार आहोत. अशा प्रकारे हळद मीठ मसाला मी घेतलाय, आलं लसूण पेस्ट घेतले. हे सगळं आता मी मिक्स करते. लिंबू घेऊया, पिळूया. अर्धा लिंबू पिळलाय. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ एकत्र केलं, त्याच्यात पण मी हळद मीठ मसाला घातलेला आहे. मसाला वगैरे त्यात पण मिक्स करायचं आहे. आणि याला पण मी हळद मीठ मसाला आलं लसूण पेस्ट लावलेली आणि या कॉर्नफ्लॉवर मध्ये पण सगळं मिक्स केलेलं आहे. तवा ठेवलेला आहे गरम करायला. आता मी याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे पीठ करून घेतलेलं आहे. पिठामध्ये पण मी हळद मीठ मसाला घातलेला आहे आणि कोलंबी होती त्याला पण मी हळद मीठ मसाला लिंबू लावला आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर पण घातलेली आहे. मी थोडीशी कोथिंबीर घालून ती पण मिक्स केलेली. आता आपण हे ह्याच्यामध्ये असं मिक्स करणार आहोत, असं लावायचं आहे आपल्याला आणि नंतर मग आपण तव्यामध्ये फ्राय करणार आहोत. तवा तापलाय, तेल घालते. तेल घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. तेल थोडं तापत आलंय, मीडियम गॅसवर ठेवायचंय, नाहीतर कोलंबी जळून जाते. याचं जे मी लावलं होतं ते मी आता कोलंबी याच्यामध्ये तळायला टाकते आणि गॅस एकदम मीडियम ठेवा, नाहीतर कोलंबी जळून जाईल. तुम्हाला कोकम हवा असेल तर ते घाला किंवा व्हिनेगर पण घालू शकता. व्हिनेगर घातलं तर तुम्हाला जसं तुम्ही चायनीज डिश आणता आणि खाता त्याप्रमाणे त्याची टेस्ट लागेल. अशा प्रकारे आपण कोलंबी फ्राय, लहान मुलं तर नुसती चाटून खातील, पटापट तोंडामध्ये जातील. खायला वेळ 1 सेकंद पण लागणार नाहीये. कलर पण चांगला आलाय, पलटून गेला. जरासं होऊन द्या आणि मग पलटा, नाही तर मग तो मसाला निघून जातो त्याचा. आणि जी झालेली आहे तिला अशी साईडला काढा, म्हणजे जास्तीचं जे तेल आहे ते निघून जाईल. अशा ज्या कोलंब्या झाल्यात त्याच्या मी साईडला काढते, नंतर मग दुसऱ्या कोलंब्या घालते. जे आधी टाकले होते त्यांना मी साईडला घेते.
एकदा उलटायचे आहेत आणि नंतर मग त्या साईडला घ्यायचे. साईडला घेतल्यावर पण तुम्ही त्यांना पुन्हा परता, असं म्हणजे एका साईडचं तेल कुरकुरीत झालं, तेल जाऊन तर दुसऱ्या साईडचं पण हे बघा अशा प्रकारे मीडियम गॅसवर केल्याच्या नंतर मग ते आतून पण चांगलं शिजतात. हे झाले. आता अजून टाकूया आपण. हे जरा झाले की मग ना पलटी मारायची. पलटी मारून झाली की साईडला काढून ठेवायची. साईडला काढल्यावरती पण पुन्हा एकदा पलटी मारायची, म्हणजे जास्तीचं तेल निघून जातं आणि आपली जी कोलंबी आहे ती कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात, क्रंची होतात. मुलांना आवडते शब्द आहे ते वापरायचे, म्हणजे खायला अजून मजा येते. ही आपली कोलंबी फ्राय तयार झालेली आहे. अशी साईडला ठेवायची आहे म्हणजे जास्तीचं तेल निघून जातं. ही झाली आपली कुरकुरीत क्रंची कोलंबी फ्राय, झिंगा फ्राय तयार. तुम्ही अशी करून पहा, खाऊन पहा आणि मजा आपली सगळी. यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. जय माताजी.